हे बघून समजलंच असेल, हलवाईसारखी रसरशीत भरपूर पदर सुटलेली खस्ता बालुशाही घरच्या घरी मोजक्या साहित्यात कशी बनून तयार झाली आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी बालुशाही बनून तयार झाली आहे. नमस्कार, टेस्टी डिलाईट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. रक्षाबंधन जवळ येत आहे, तर आपण काही ना काही गोडाचा पदार्थ बनवतच असतो. म्हणूनच आज मी तुम्हाला बालुशाही कशी बनवायची ते दाखवणार आहे. बालुशाही बनवता बनवता मी तुम्हाला काही टिप्स सुद्धा सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बालुशाहीसाठी आपण आधी पीठ मळून घेऊया. इथे मी 2.5 कप मैदा घेतलाय. ग्रॅमने मोजायला गेलं तर 350 ग्रॅम मैदा आहे. मी इथे ग्रॅम आणि कपाचं माप सुद्धा सांगणार आहे की ज्याच्याने तुमची बालुशाही एकदम परफेक्ट बनेल. हा मैदा मी चाळणीने चाळून घेतलाय. मैदा चाळून घेतल्याने मैदा हलका होतो आणि आपण जेव्हा बाकीचं साहित्य त्यात टाकतो तेव्हा सगळ्या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आता त्यात 1 चमचा बेकिंग पावडर घालूया. त्यानंतर यात थोडंसं मीठ घालूया. कधीही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घालायचं, त्याच्याने पदार्थाची चव अधिकच वाढते. आता हे कोरडं साहित्य मिक्स करून घेऊया. इथे सांगितलेल्या मेजरमेंटने तुम्ही बालुशाही केली तर एकदम खस्ता आणि रसरशीत बालुशाही बनेल. आता मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे तूप. इथे अर्धा कप तूप म्हणजे 100 ग्रॅम तूप घेतलं आहे. त्याच्याने आपली बालुशाही मस्त खुसखुशीत होणार, म्हणून आपण तुपाचा वापर करत आहोत. तुपाने पदार्थ खुसखुशीत बनतो तर तेलाने पदार्थ कुरकुरीत बनतो. आपल्याला बालुशाही खुसखुशीत बनवायची आहे, म्हणून आपण इथे तुपाचा वापर करत आहोत. तूप घालून सर्व पिठाला व्यवस्थित तूप असं चोळून घ्यायचं. आता इथे महत्वाची टीप म्हणजे आपल्याला हे पीठ चपातीच्या पिठासारखं मळून नाही घ्यायचं, तर हलक्या हाताने एकत्र करून गोळा तयार करायचा आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. त्याच्याने बालुशाही मस्त पदर सुटतात. हे बघा, असं पीठ फक्त एकत्र करून घट्टसर गोळा करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता पीठ बांधून झालंय. असं पीठ बांधलं गेलं पाहिजे. हे पीठ बांधण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलंय. आणि पिठामध्ये बेकिंग पावडरचाच वापर करा, त्याच्याने खूप छान रिझल्ट मिळतो. आता हे पीठ आपण एका नॅपकिनने झाकून ठेवूया आणि याच्यासाठी लागणारा पाक बनवून घेऊया. त्याआधी केसरचं पाणी बनवून घेऊया. एका बाउलमध्ये केसरच्या काड्या घेतल्यात, त्यात गरम पाणी घालून भिजत ठेवल्यात. हे केसरचं पाणी आपण नंतर पाकामध्ये टाकणार आहोत. पाक बनवण्यासाठी मी इथे एका पॅन मध्ये 500 ग्रॅम साखर म्हणजेच 2.5 कप साखर घेतली आहे. ती पॅन मध्ये घालूया. 2.5 कप साखर घेतली आहे, त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच 2.5 कप साखरेसाठी 1.25 कप पाणी घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून साखर वितळून घ्यायची. इथे महत्वाची टीप म्हणजे आपल्याला बालुशाहीसाठी पाक हा जास्त जाड नको आणि जास्त पातळही नको. म्हणजेच आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही करायचा. पाक जर जास्त थिक झाला तर बालुशाहीमध्ये पाक न जाता बालुशाही कडक होणार आणि जर पाक जास्त पातळ झाला तर बालुशाही क्रंची न राहता नरम पडणार. म्हणूनच पाक व्यवस्थित बनला पाहिजे. तुम्ही पाहू शकता साखर वितळलेली आहे. जिलेबीसाठी जसा पाक बनवतो तसाच पाक बालुशाहीसाठी बनवायचा आहे. फक्त आपल्याला पाकाला चिकटपणा येईपर्यंत शिजून घ्यायचा. आता त्याच्यातच मी हे बनवलेलं केसरचं पाणी घालते. त्याच्याने बालुशाहीला मस्त फ्लेवरही येतो आणि बालुशाही दिसायलाही खूप छान दिसते. आणि त्याच्यातच 2 अख्ख्या वेलच्या घेतल्यात, त्या घालूया. वेलचीनेही फ्लेवर खूप छान येतो. तुम्हाला जर वेलची पावडर घालायची असेल तर तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता. हा पाक मी बरोबर 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलाय. हे बघा, असं चिकटपणा आला पाहिजे. थोडंसं जाड पाक असला पाहिजे, पण 1 तारी पाक नाही करायचा. आपला पाक बनून तयार आहे. आता स्टोव्ह बंद करून घ्यायचा. नंतर हा पाक थंड झाल्यावर अजून जाड होणार, म्हणून आपल्याला इथे 1 तारी किंवा 2 तारी पाक बिलकुल करायचा नाही. आता पुढची प्रोसेस बघूया. झाकून ठेवलेलं पीठ बघूया. हे बघा, मस्त पीठ तयार झालंय. तुम्हाला मी त्याच्यातील पदर दाखवते. हे बघा, पिठामध्ये असे लेयर्स तयार झाले पाहिजेत, तरच बालुशाहीला मस्त पदर सुटतात.
आता फक्त हलक्या हाताने पुन्हा मळून घ्यायचं. जास्त मळू नका. पीठ व्यवस्थित एकत्र करून झालंय, त्याचे आता छोटे छोटे गोळे करून बालुशाही बनवून घेऊया. असा पिठामधील छोटासा गोळा घेऊन तळ हातावर असं फिरवायचं. जास्त दाब नाही द्यायचा. हलक्या हाताने एकदा उलट्या बाजूने फिरवायचं, परत दुसऱ्या बाजूने फिरवायचं. असं फिरवल्याने मस्त लेयर्स तयार होतात बालुशाहीला. हे बघा, असं करून त्याच्या मधोमध होल करायचा. बोटाने करता नाही आला तर अशी पेन्सिल घेऊन होल करायचा. दुसरं पण दाखवते. एकदा सरळ बाजूने पुन्हा उलट्या बाजूने गोल फिरवायचं आणि मग मधोमध होल करायचा. होल केल्याने जेव्हा आपण बालुशाही तळतो तेव्हा व्यवस्थित तळली जाते आणि पाकात टाकतो तेव्हा पाकही मस्त आतपर्यंत मुरतो. तुम्ही पाहू शकता सर्व बालुशाही बनून तयार आहेत. आता आपण बालुशाहीला तळायला घेऊया. बालुशाही तळताना सुद्धा काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे बालुशाही तळताना तेलाचं टेम्परेचर किती असावं आणि किती वेळ बालुशाही तळायची आहे. एका पॅन मध्ये तेल घेतलेल्या तेलाचं टेम्परेचर एकदम कमी असायला पाहिजे. एकदम कमी आचेवर बालुशाही तळायची आहे. इथे मी एक गोळा टाकून दाखवते. तुम्ही पाहू शकता गोळा पटकन वर आला नाही, म्हणजेच तेल असंच गरम तापलेलं पाहिजे. एकदम कडकडतं तेल गरम करून घेऊ नका. आता हा गोळा आपण काढून घेऊया. बालुशाही तेलात सोडूया. बालुशाही तेलात सोडून झाल्यावर त्यांना अजिबात हात लावायचा नाही. हळूहळू त्या आपोआप वर येणार, तेव्हा आपल्याला त्यांना उलट करून घ्यायचं आहे. हे बघा, हळूहळू बबल्स यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू बालुशाही वर यायला सुरुवात झाली आहे. थोडीशी आच मीडियम करून घ्यायची. तुम्हाला दिसत असेल सुरुवातीला बालुशाही लहान होती आणि आता बालुशाहीची साईज डबल झाली आहे. मस्त फुलून वर आली आहे. आता उलट करून दोन्ही बाजू व्यवस्थित गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया. म्हणून पुन्हा एकदा सांगते, मंद आचेवरच तळून घ्यायची. तुम्ही जर जास्त गरम तेलात तळलं तर बालुशाही आतमध्ये कच्ची राहणार आणि बाहेरून डार्क कलर येणार. बालुशाही तळून झाली की आपण याला बनवलेल्या पाकामध्ये लगेच टाकणार आहोत. म्हणून पाक सुद्धा पुन्हा एकदा हलकं गरम करून घ्यायचं, म्हणजे सर्व पाक बालुशाहीमध्ये मस्त ऑब्झर्व होणार. हे बघा, बालुशाही तळून तयार आहेत. अशा कलरवर काढून घ्यायची, कारण तेलातून काढल्यावर बालुशाही गरम असल्यामुळे बालुशाहीला कलर थोडासा अजून गोल्डन होतो. आता या हलक्या गरम केलेल्या पाकात या बालुशाही टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता पाकात टाकल्यावर बालुशाहीला मस्त बबल्स येत आहेत, म्हणजेच समजायचं बालुशाहीमध्ये पाक मस्त ऑब्झर्व होत आहे. प्रत्येक बालुशाहीवर असा पाक टाकून घ्यायचा आणि 2 मिनिटं एक बाजू बुडून घ्यायची आणि उलट करून 2 मिनिटं दुसरी बाजूही बुडून घ्यायची. जास्त वेळ बालुशाही पाकामध्ये ठेवू नका. फक्त 4 ते 5 मिनिटं पाकामध्ये ठेवायची. जोपर्यंत बालुशाही पाकामध्ये ठेवली आहे तोपर्यंत दुसरी बॅच तळून घेऊया. दुसरी बॅच तळताना तेल एकदम थंड करून घ्यायचं आणि मगच दुसऱ्या बालुशाही तेलात सोडायच्या, कारण की बालुशाही एकदम मंद आचेवर तळून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या बालुशाही सुद्धा तळून वर आल्यात. त्या उलट्या करून गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया. बालुशाही तळताना पेशन्स महत्वाचे, तरच तुमची बालुशाही खुसखुशीत तळून होणार. दुसऱ्या बालुशाही सुद्धा तळून झाल्यात. आता आपण पाकातील बालुशाही काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त बालुशाही बनून तयार आहे. अशाच सर्व टिप्स फॉलो करा आणि परफेक्ट बालुशाही घरच्या घरी बनवा. एक बालुशाही तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त पदर सुटलेत आणि एकदम रसरशीत बालुशाही बनून तयार आहे. बाहेरून मस्त क्रंची आणि आतमधून मस्त रसरशीत. हे बघा, आपली मिठाईवाल्यांसारखी बालुशाही बनून रेडी आहे. येणाऱ्या रक्षाबंधनला नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.